लज्जतदार मेजवानी। आज मी तुम्हाला कोकणातील हापूस आंब्याची रेसिपी दाखवणार आहे। तर आपण रेसिपीसाठी पुढे वळूया। एका भांड्यात पाणी घेऊन आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आंबे तुमच्या फॅमिलीमध्ये जर जास्त लोक असतील तर तुम्ही जास्त आंबे घेऊ शकतात, कमी असतील तर तुम्ही कमी आंबे घेऊ शकता। आता आमच्या फॅमिलीमध्ये जास्त आहेत म्हणून आम्ही थोडे जास्त आंबे घेतले आणि मग ते आंबे एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे। एकदम स्वच्छ पुसून घ्यायचे आंबे सगळे आणि एका प्लेटमध्ये ते आंबे ठेवायचे। एका प्लेटमध्ये आंबे ठेवल्यानंतर आंब्यांची काप करायची। सगळ्या आंब्यांची सालं काढायची आणि त्याचा गरा एका भांड्यात काढून ठेवायचा। एकदम साल सगळी काढायची आणि त्याची गरे एकदम नीटपणे एका भांड्यामध्ये काढून घ्यायची। आणि जसं तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही त्याला काढायला जर तुम्हाला हाताने डायरेक्टली जमत असेल तर तुम्ही हाताने काढू शकता किंवा तुम्ही सुरीचा वापरही करू शकतात, कारण का सुरीने नीटपणे आंब्याचा गरा आपण काढू शकतो आणि ते इझिली निघतं। किंवा हातानेही जर तुम्ही काढला तर ते इझिली त्याचा गरा निघणार आंब्याचा। मग अशा प्रकारे आपल्याला आंब्याचे गरे काढायचे आहेत। कसेही काढू शकता, हाताने काढू शकता किंवा सुरीने किंवा काही तुम्ही उपयोग करू शकता। त्याचा आंब्याचा गर काढल्यानंतर असंच आंब्याचा गर काढायचा आणि मग त्याची ही कोय असते ती एका दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायची। अशा प्रकारे आपल्याला हे सगळे एक एक करून आंब्यांची फोडांची गरं काढायची आहेत, एकदम नीट आणि साल काढून। हाताने पण चांगले करू शकता तुम्ही। त्याची सालं बाजूला काढून ठेवायची, जसं आपण हे करतो तसं। अशा प्रकारे तुम्ही जेवढे आंबे घेतले आहेत त्या आंब्यांची गरं काढायची आणि गरे काढल्यानंतर आंब्या फोडांची जे आपण कोय त्याची बाजूला ठेवलेली त्याच्या पण गरा आपण जो गरा असतो तो काढून घ्यायचा। सगळे जे आपण जेवढे आंब्यांची कोय बाजूला ठेवलेली त्याचे पण गरे काढून घ्यायचे एका पात्याला ज्याच्यात आपण काढून ठेवलेले होते आंब्याचे फोड त्याच्यात। आणि मग त्याच्यानंतर आपली तिसरी चौथी स्टेप येते। आपल्याला मिक्सरमध्ये जे आपल्याला कापलेले फोड होते, गर होता तो आपण एका मिक्सरमध्ये काढून घ्यायचा। मग त्यानंतर असे जेवढं तुम्ही म्हणजे थोडं थोडं टाकायचं, एकसाथ जास्त नाही टाकायचं। थोडे थोडे गऱ्यांचे काप टाकायचे मिक्सरमध्ये, थोडंसं टाकायचं। त्यानंतर तुम्ही साखर वापरू शकता। साखर जर तुम्हाला जास्त साखर वापरू शकता, जर तुम्हाला कमी गोड पाहिजे तर कमी साखर वापरू शकता। जर तुम्हाला स्किप करायचं असेल साखर तर स्किप करू शकता, कारण का हा आंबा गोड असतो। मग त्यानुसार तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण आम्हाला थोडं जास्त गोड लागतं म्हणून आम्ही साखर घेतली 3 चम्मच। मग त्यात वेलची पावडर, जी आम्ही वेलचीची पावडर केलेली होती ती थोडीशीच करायची आणि थोडी टाकायची। त्याच्यानंतर
जायफळाची पण पावडर केलेली, ती थोडी जायफळाची पावडर टाकायची. मग हे सगळं मिक्स केलेलं, हे सगळं मिक्सरमध्ये टाकलेलं ते नीटपणे ग्राइंड करून घ्यायचं. आता याच्यात तुम्ही जर कन्सिस्टन्सी कमी पाहिजे असेल तर दूध नाही तर पाणी ॲड करू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं त्यानुसार. आणि चेक करायचं थोड्या वेळाने की केवढी कन्सिस्टन्सी आहे. मग अशा प्रकारे मग त्याचा आमरस त्याची पेस्ट झाल्यानंतर एका भांड्यात काढायची आणि अशा प्रकारे आपला हा आमरस तयार झालेला आहे. त्याचा लाभ घ्या.